बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. अखिल भारतीय औषध विक्रेता संघटनेनं पुकारलेल्या देशव्यापी आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व औषध विक्रेते बुधवारी 20 मे 2026 रोजी कडकडीत बंद पाळणार आहेत. यासाठी जिल्ह्यातील औषध विक्रेत्यांनी आंदोलनाची तयारी सुरू केली आहे. आजपासून ते 19 मे 2026 पर्यंत या काळात सर्व औषध दुकानातील मालक, फार्मासिस्ट आणि कर्मचारी यांनी काळ्या फिती लावून आपला निषेध नोंदवलाय. तर 19 मेच्या मध्यरात्री 12 वाजल्यापासून ते 20 मेच्या मध्यरात्री 12 वाजेपर्यंत जिल्ह्यातील सर्व औषध दुकानं 24 तास पूर्णपणे बंद राहणार आहे. नमस्कार, मी संतोष राणे, सावंतवाडी तालुका केमिस्ट अँड ड्रग असोसिएशनचे सचिव. आज या ठिकाणी येणाऱ्या बुधवारी 20 मे रोजी संपूर्ण भारतात अखिल भारतीय औषध विक्रेती संघटना व्यवस्थितीय यांनी पुकारलेल्या अखिल भारतीय औषध विक्रेता बंदबाबत आपणास आवाहन करू इच्छितो की सर्व रिटेल होलसेल व्यापाऱ्यांनी या दिवशी बंद ठेवून या आंदोलनात सहभागी व्हायचं आहे. यात महत्वाचे मुद्दे म्हणजे ई फार्मसी बेकायदेशीर जे अनियंत्रित संचलन चालू आहे ते कुठेतरी थांबलं पाहिजे. मोठ्या कॉर्पोरेट कंपन्यांकडून शोषणात्मक जी किंमत धोरणे ते पण थांबलं पाहिजे. या सर्व मागण्यांसाठी आम्ही आमचे एओसीडीचे आपल्या भारताचे अध्यक्ष, अखिल भारतीयचे अध्यक्ष सन्माननीय जगन्नाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन आम्ही करणार आहोत. तरी सर्व व्यापारी बंधूंना, औषध विक्रेत्यांना, होलसेल म्हणा किंवा रिटेल म्हणा, त्यांनी आपल्या सर्व दुकान आस्थापने बंद ठेवून आणि आपल्या सर्व कुटुंबासहित, कर्मचाऱ्यांसहित या आंदोलनात सहभागी व्हायचं आहे. या आंदोलनात आपला 20 मे रोजी सकाळी 11 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करणार आहोत. तरी सर्व व्यापारी, आपल्या औषध विक्रेत्यांना आव्हान आहे की या आंदोलनात सहभागी व्हा आणि आपण नक्कीच यशस्वी होऊ असं सर्वांना आवाहन करतो. हा बंद ऑल इंडिया अशा लेवलचा बंद आहे आमचा केमिस्ट म्हणून. कारण केमिस्टांचे अनेक वर्षाचे शासन दरबारीचे प्रश्न आहेत, ते मार्गी लागत नव्हते. त्याच्यात प्रामुख्याने बंद हा ऑनलाईन मेडिसिनच्या बाबतीत आहे. ऑनलाईन मेडिसिन हा विषय असा आहे की रिटेल किंवा होलसेल आमचे असतील तर त्यांना कायद्याचा बडगाखाली आपले व्यवसाय करावे लागतात. परंतु ऑनलाईनला जी मेडिसिन ग्राहकांना दिली जातात त्याच्यामध्ये तुमच्या महिलांच्या बाबतीतली जी काही औषधं असतील, MTP किट म्हणून जे येतं, म्हणजे स्त्री भ्रूण हत्येच्या संदर्भात जो कायदा आहे, तर ती अवेलेबल कस्टमरला फ्रीली होत असल्यामुळे तरुण पिढीला ती घातक आहेत. त्यानंतर नार्कोटिक ड्रग्ज जे आहेत, म्हणजे झोपेची औषधं जी असतात, अशा प्रकारची औषधं वगैरे तरुण पिढीला ऑनलाईनच्या माध्यमातून मिळतात. त्याला कोणत्याही प्रकारचं कायद्याचं बंधन राहत नाही आणि अशा पद्धतीने केमिस्टला मात्र कायद्याचा बडगा दाखवला जातो आणि ही औषधं ही कायद्याच्या चाकोरीमध्ये रिटेल केमिस्ट आणि होलसेल केमिस्टनं विकावी लागतात. आणि कोरोनाच्या काळामध्ये जो कायदा केलेला होता की घरपोच औषधं, ती कायद्याला अनुसरून नाही, कोरोनाच्या कालावधीमध्ये म्हणून ती केलेली होती आणि बंद करण्यात यावी. कारण त्यामध्ये सुद्धा डॉक्टरांचं प्रिस्क्रिप्शन ऑनलाईनच्या माध्यमातून कुठेही दाखवलं जात नाही आणि ती औषधं
नुसार घ्यावी लागतात. प्रत्येक कायद्याचं उल्लंघन या निमित्ताने होतं आणि हे काही अनुसरून नाही आहे. अशा पद्धतीचे आमच्या अनेक मागण्या या शासनावरती आहेत. त्यामुळे हा संप देशव्यापी संप पुकारला गेलेला आहे. या बाबतीत सांगायचं झालं तर आम्ही अनेक खासदार आमचे नारायणरावजी राणे साहेब यांची सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या केमिस्टच्या वतीने आम्ही त्यांची भेट अलीकडे 4 दिवसापूर्वी घेऊन निवेदन दिलेलं होतं की या मागण्या आमच्या साहेब आहेत आणि या मागण्या शासन दरबारी आपण आम्हाला सोडवून द्याव्यात. त्या अनुषंगाने नारायणराव राणे साहेब खासदार यांनी आम्हाला शब्द दिला की मी ही गोष्ट आरोग्य मंत्री पियुष गोयल यांच्याशी मी मीटिंग स्वतः हजर राहून करून देतो आणि हा बंद आपण जो पुकारलेला आहे तो मागे घेण्यासाठी आपण प्रयत्नशील राहू आणि आपल्या ज्या मागण्या आहेत त्या शासन दरबारी पूर्ण करून घेऊ. नमस्कार, मी आनंद रासम, अध्यक्ष सिंधुदुर्ग जिल्हा केमिस्ट्री असोसिएशन. 20 मे 2026 रोजी ऑल इंडिया फार्मास्युटिकल असोसिएशनने, ऑल इंडिया केमिस्ट्री असोसिएशनने सर्व भारतामध्ये बंदचं आवाहन केलेलं आहे. त्या बंदच्या संदर्भात आमची भूमिका मांडण्यासाठी म्हणून मी आपल्यासमोर इथे आलेलो आहे. आमची प्रामुख्याने काही मागण्या गेली 6 वर्ष आम्ही सातत्याने आमच्या सरकार पुढे आमच्या काही मागण्या आहेत. त्यातील प्रमुख मागणी म्हणजे जी आपल्या देशामध्ये सध्या ऑनलाईन बेकायदेशीर ऑनलाईन औषधांची विक्री चालू आहे. कायद्यामध्ये कुठलीही तरतूद नसताना फक्त जे काही मोठे मोठे प्लेयर्स जे सध्या प्लॅटफॉर्मद्वारे विक्री करतात औषधांची, ती पूर्णपणे बेकायदेशीर असताना देखील सरकारने दुर्लक्ष केलेलं आहे. आणि या विरोधात गेली 6 ते 7 वर्ष आमची शिखर संघटना महाराष्ट्र स्टेट केमिस्ट असोसिएशन असू दे किंवा ऑल इंडिया केमिस्ट असोसिएशन असू दे याच्या विरुद्ध लढा देत आहेत. आमचे केसेस पण काही हायकोर्टामध्ये या विरोधात आपण दाखल केलेले आहेत. परंतु सरकारकडनं आमच्या मागण्या अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद सरकारने दिलेला नाही. त्यामुळे नाईलाजाने आम्हाला हा बंद करणं भाग पडत आहे. आपल्याला प्रामुख्याने सांगायचं म्हणजे 2018 साली एक GSR मध्ये म्हणजे कायद्यामध्ये तरतूद करण्यासाठी सरकारने लोकांकडनं माहिती मागवलेली होती. परंतु ऑनलाईन विक्री करण्यासाठी अजूनही भारतात कायदेशीर परवानगी त्यांना कोणालाही दिली गेलेली नसताना देखील विदाऊट प्रिस्क्रिप्शन याची औषधांची विक्री ही पूर्णपणे भारतात चालू आहे. ह्याच्यामधील एक मोठा धोका म्हणजे कसा आहे, NRX ड्रग्स आपण जे म्हणतो, जे नार्कोटिक्स जे नशेसाठी वापरले जातात, ते देखील या ऑनलाईनच्या माध्यमातून सहजपणे आपल्या तरुण पिढीला उपलब्ध होतात. त्यामुळे त्याचा दुष्परिणाम आपल्या तरुण पिढीच्या आयुष्यावर होतोय. कारण त्याचा दुष्परिणाम त्याचा वाईट रीतीने तरुण पिढी उपयोग करते. त्याच्यानंतर एम्प्टी पिल्स जी गर्भपाताची औषधं आहेत ती देखील अतिशय सहजगत्या विदाउट प्रिस्क्रिप्शन आपल्या तरुण पिढीला उपलब्ध होत आहेत. त्यामुळे समाजातील स्वैराचार अत्यंत वाढत चाललेला आहे. आमचे जे रिटेल केमिस्ट आहेत जे लायसन्स घेऊन दुकान बिझनेस करतायत त्यांच्यासाठी याबाबतीत अतिशय कठोर कायदे असताना NRXची प्रिस्क्रिप्शन तुम्ही ठेवायला पाहिजे. त्याच्या बाबतीत तुम्ही रजिस्टर मेंटेन करायला पाहिजे. MTP किट म्हणजे गर्भपाताची जी औषधं आहे त्याचं पण तुम्ही एक रजिस्टर मेंटेन केलं पाहिजे. त्याच्यासाठी एक प्रिस्क्रिप्शनची कॉपी तुम्हाला ठेवायला पाहिजे. इतक्या गोष्टी आमच्यासाठी स्ट्रिक्ट केल्या असताना ऑनलाईनसाठी कुठल्याही प्रकारची बंधनं सरकारने ठेवलेली नसल्यामुळे अतिशय चुकीच्या पद्धतीने औषध पुरवठा ऑनलाईनद्वारे लोकांपर्यंत पोहोचतो आणि त्याचा दुष्परिणाम आतापासूनच तुमच्या पुढच्या पिढीला तुम्हाला दिसायला लागलेला आहे. त्यानंतर ऑनलाईनच्या माध्यमातून येणारी बरीचशी औषधं आता डुप्लिकेट येत आहेत. कारण ह्याचा सोर्स कुठला आहे, म्हणजे जी औषधं कुठनं पुरवली जातात याचा कुठलाही सरकारचं त्यावर पूर्णपणे नियंत्रण नसल्यामुळे ही दिल्लीच्या भागातून किंवा उत्तर प्रदेशच्या भागातून येणारी डुप्लिकेट औषधं आहेत ती आपल्या ह्याच्यापर्यंत रुग्णांपर्यंत पोहोचवली जात आहेत. त्या बाबतीत बऱ्याच ठिकाणी एव्हिडन्स धाडी पण टाकलेल्या आहेत आणि त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी त्यांना फ्लिपकार्ट सारख्या कंपन्यांच्या गोडाऊनमध्ये पण देखील अशी डुप्लिकेट औषधं प्राप्त झालेली आहेत.
इतकं गंभीर बाब असून देखील सरकारने यावर कुठलंही नियंत्रण न ठेवता अतिशय बेजबाबदारपणे सरकार याच्यावर कारवाई कुठली करत नाही. त्यामुळे आमचा केमिस्ट जो आहे सामान्य अतिशय त्रस्त झालेला आहे. त्याच्यानंतर एक GSR 2020 कोविडच्या काळामध्ये एक कायद्यामध्ये तरतूद करण्यात आलेली होती. त्यावेळी इमर्जन्सी असल्यामुळे कुठलीही औषध तुम्हाला 5 मिनिटात किंवा 10 मिनिटात देण्यासाठी ते ब्लिंकिट किंवा ह्या झेप्टो सारख्या ज्या काही कंपन्या आहेत त्यांना परवानगी देण्यात आलेली होती. पण ती तात्पुरती ती कायद्यामध्ये तरतूद होती. ती 2020 सालातली तरतूद अजूनही हटवण्यात आलेली नाही. त्या विरोधात आमचं मागणं असं आहे की ज्या इमर्जन्सी आता ज्यावेळी होती त्यावेळी ते ठीक होतं, परंतु आता ती तरतूद देखील मागे घेतली पाहिजे तुम्ही, अशी प्रामुख्याने आम्ही मागणी करतोय. आणि गेली 7-8 वर्ष आम्ही आमचं असोसिएशन ऑल इंडिया लेव्हलवर पंतप्रधानांच्या पर्यंत आम्ही ह्या मागण्या दिलेल्या आहेत आमच्या, परंतु या बाबतीत कुठलीही ठोस कारवाई केलेली नसल्यामुळे नाईलाजाने आम्हाला आता बंद पुकारावा लागतोय. आणि दिनांक 19/6/2026 रोजी रात्री 12 वाजल्यापासून दुसऱ्या दिवशी 20/6/26 रात्री 12 वाजेपर्यंत आमच्या जिल्ह्यातील सगळे दुकानं तसेच आणि संपूर्ण देशातील सर्व केमिस्ट हे आपला दुकानं बंद करून याचा निषेध सरकारचा करणार आहोत. या बाबतीत थोडीशी गैरसोय आपल्या रुग्णांची होण्याची शक्यता आहे. पण इमर्जन्सीच्या काळात जी काही मदत लागेल त्याच्यासाठी आम्ही काही फोन नंबर्स आम्ही SP साहेब किंवा आमच्या कलेक्टर साहेबांना देणार आहोत आणि FDA कडे उपलब्ध करून देऊ. ज्यावेळी गरज लागेल किंवा एखादी इमर्जन्सी असेल त्यावेळी आम्ही ती औषधं पुरवण्याची जबाबदारी पण आमच्या असोसिएशनने घेतलेली आहे. एवढंच मी सांगतो. आणि या बाबतीत आम्हाला न्याय मिळावा सरकारकडनं यासाठी सर्व स्तरावर प्रयत्न केले जावेत एवढीच आमची अपेक्षा आहे.